शब्दार्थ मंजूळ गोड, ठाऊक ठाऊक नसणे, माहीत नसणे, बुलंद मजबूत भक्कम, हौसले निर्धार ठाम विश्वास, गाव सोसणे दुःख सोसणे. आकृत्या पूर्ण करा. कवीच्या अनुभवातले जग, भरकटलेले संस्कारांची जाण नसलेले, कवीला जगणे शिकवणारे कवितेतील घटक, सृष्टी, नदी, सागर, वृक्ष. कवितेच्या आधारे खालील तक्ता पूर्ण करा. कवीला जगणे शिकवणारे घटक आणि या घटकापासून कवी काय शिकले. चंद्र चांदणे, जगणे, पणती, जळणे, नदी, जगणे, पक्षी, सोसणे, सागर, वृक्ष, अतांगता, स्थितप्रज्ञता. स्वमत. बिनबिंतीची शाळा, लाखो इथले गुरु हा विचार तुमच्या शब्दांत स्पष्ट करा. बिनबिंतीची शाळा म्हणजे अफाट पसरलेला निसर्ग होय. या निसर्गातील अनेक घटक आपल्याला मूल्यवान शिकवण देतात. निसर्गातील लाखो घटक आपले उत्तम शिक्षण देणारे गुरु आहेत. सूर्य आपल्याला शिस्त शिकवतो, दुसऱ्याला प्रकाश देण्याचा धडा देतो. चंद्र चांदण्या शीतलता शिकवतात, पाण्याने भरलेले ढग उदारता शिकवतात. डोंगर आपल्याला संकटात अविचल राहण्याची शिकवण देतात, तर नदी नाले संजीवन देऊन जीवनातील साध्य शिकवतात. हिरवीगार झाडे आपले जीवन कसे बहरावे याचा संदेश देतात, तर पिकांनी भरलेली जमीन आपल्याला परोपकार शिकवते. पशुपक्षी आपल्याला मुक्तता व स्वातंत्र्य यांचा धडा देतात. अशा प्रकारे ही बिनबिंतीची अफाट शाळा आपल्याला सतत गुरुपदेश करीत राहते व खऱ्या शिक्षणाची ओळख पटवते. दुसऱ्यासाठी गाव सोसणे या ओळीतील तुम्हाला कळलेला अर्थ लिहा. निसर्गातील विविध घटकांनी दिलेली शिकवण कवींनी जीवन गाणे या कवितेत सांगितली आहे. सृष्टीतील गाणे व चंद्र चांदणे जगणे शिकवते. पणतीतील वात जळणे शिकवते. नदीचे समर्पण निस्वार्थी प्रेम शिकवते. पक्षी पिल्लांची जोपासना कशी करावी ती माया शिकवतात. सागराची अथांगता आपले हृदय दुसऱ्याचे दुःख झेलण्यासाठी विशाल करा असे सांगते. निसर्गातील प्रत्येक गोष्ट परोपकार करते. झाड स्वतः गाव सोसून माणसांना फळे फुले खाणे व सावली देते. यातून दुसऱ्यासाठी गाव सोसणे या होळीमधील अर्थ निस्वार्थी सेवेचा मंत्र देतो. आकृतिबंध पूर्ण करा. सृष्टीचे घटक जगणे शिकवतात. सृष्टीचे घटक जगणे शिकवतात. मंजूळ गाणे, चंद्र चांदणे. पक्ष्यांची विशेषता. पक्ष्यांची विशेषता बुलंद हौसले सोसणे. चौकट पूर्ण करा. भरकटलेल्या जगात याची जाण नाही. संस्कारांची. कोणत्या येथे आहेत. तुळशीवर. कोणापासून काय शिकावे. मंजूळ गाणे, जगणे. एका वाक्यात उत्तरे लिहा. स्वैर ओवून नदी का पळते. सागराला भेटण्यासाठी स्वैर ओवून नदी पळते. भरकटलेल्या जगात कुणाला कशाची जाण नाही. भरकटलेल्या जगात संस्कारांची कुणाला जाण नाही. दुसऱ्यासाठी गाव कोण सोसतात. वृक्ष दुसऱ्यासाठी गाव सोसतात.